करंज्या बनवण्यासाठी इथे 1 वाटी मी हा मैदा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी एकदम बारीक रवा घ्यायचा आहे। आता हे मिक्स करून घ्यायचं आहे। चवीपुरतं मीठ घालायचं आहे। यामध्ये तुपाचं मोहन घालायचं आहे। तुपाचं मोहन जरा थोडं जास्त घालायचं आहे, कारण त्यामुळे करंजी ही खूप खुसखुशीत आणि मऊ ही राहते, कडक होत नाही आणि खूप दिवस टिकते ही ती। आता हे पहा, यामध्ये मी 5 चमचे हे तूप घातलेलं होतं। तर अशी मूठ वळली पाहिजे असं मोहन यामध्ये घालून घ्यायचं आहे। आता हे सर्व पिठाला लागलं पाहिजे असं एकत्र करायचं आहे। रवा घातल्यामुळे थोडंसं पाणी जास्त लागणार आहे। मी त्याच वाटीने 1 वाटी पाणी घेतलेलं आहे। यामधलं आता किती लागणार आहे ते पाहते। हे पहा, इथे 1.5 वाटी पिठाला अर्धी वाटीच पाणी इथे मी वापरलेलं आहे। आता हे असं घट्ट मळून घ्यायचं आहे, हे पहा, आणि याला आता 1 तास भिजून द्यायचं आहे, म्हणजे झाकून ठेवायचं आहे। हे पहा, इथे हे करंजीचं हे जे पीठ आहे ते खूप छान असं मऊ भिजलेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही। आता हे चांगलं मळून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत त्याचे। हे पहा, एवढ्या आकाराचे हे गोळे आधी बनवून घ्यायचे आहेत। ह्या 5-6 लाट्या ह्या लाटून घ्यायच्या आहे सुरुवातीला, आणि मग नंतर करंजीचं सारण भरायचं आहे व करंजी बनवायची आहे, म्हणजे करायलाही सोपं जातं। एकदम छान होतात। रवा टाकलाय, रवा एकदम असा भिजलेला आहे छानपैकी, आणि चवीलाही त्या छान लागतात। रवा घातल्यामुळे जरा मैद्याने कधी त्रास होतो, रव्याने त्रास होत नाही, म्हणून मी इथे रव्याचा थोडा वापर केला आहे। हे पहा, इथे या लाटून झालेल्या आहेत। आता करंजीचं सारण यामध्ये भरून घ्यायचं आहे। अर्धा चमचा 2दा घालायचा आहे, म्हणजे इकडे तिकडे सांडलं जात नाही। आता ही करंजी इकडचे हे दोन्ही भाग असे एकत्र करायचे आहेत। इकडचं टोक असं दाबून घ्यायचं आहे, दाबत यायचे, आणि मग नंतर असं करायचं आहे, म्हणजे मग इकडून सांडत नाही। नंतर अंगठ्याने हे या आकारात असं दाबून घ्यायचं आहे व नंतर कट करायचं आहे। हे पहा, या आकारात अशी करंजी बनवायची आहे। आता ही एका फडक्यावर ठेवून द्यायची आहे, म्हणजे सुकणार नाही, व त्याच्यावर एक पातळ कपडा टाकायचा आहे, म्हणजे ह्या करंज्या सुकत नाहीत। सुकले की त्याला तडे जाऊ शकतात। या प्रकारे गच्च अशी ही करंजी भरायची आहे। सारण एकदम बारीक केल्यामुळे ती फाटली जात नाही। हे पहा, हे सगळी बाजू ही चिमटीने अशी दाबत जायचे, आणि नंतर खाली ठेवून अंगठ्याने असं प्रेस करायचं आहे, म्हणजे करंजी फुटत नाही। सर्व करंज्या या पद्धतीने करून घ्यायच्या आहेत।
वाटलंच तर 10 ते 15 करंज्या झाल्यानंतर लगेच तुपामध्ये तळल्या तरी पण चालू शकतं, म्हणजे मग करंजी ही फुटली जात नाही. हे पहा, यामध्ये मी घरी केलेलं तूप टाकलेलं आहे आणि ते पण थोडंसं टाकायचं आहे, म्हणजे तूप हे जास्त वायाला जात नाही. आता हे गरम झालेलं आहे. 2-2, 3-3 करंज्या यामध्ये टाकायच्या आहेत. या फुल गॅसवरच तळायच्या आहेत, बारीक गॅसवर नाही तळायच्या. फुल गॅसवर मस्त अशा मऊ होतात ह्या करंज्या. एकदाच उलटायच्या आहेत. 2-2, 3-3 वेळा उलटायच्या नाही. वरची बाजू एकदा झाली की खालची बाजू तळून घ्यायची आहे. असं थोडंसं तूप त्याला साईडनी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे मग सगळ्या बाजूनी ही व्यवस्थित तळली जाते. आता काढून घ्यायची आहे. हे पहा, या रंगाची अशी मी तळलेली आहे. यापेक्षा तुम्हाला जर गुलाबी रंग करायचा असेल तरीही चालू शकते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याचा तळू शकता त्याला. या कढईमध्ये तूप जरा थोडंसं काळं होतं. या प्रकारे सर्व करंज्या या करून तळून घ्यायच्या आहेत. हे पहा, इथे या करंज्या तळून झालेल्या आहेत. खूप मऊ आणि एकदम छान अशा होतात ह्या. हे पहा, हे पहा, एकदम छान मऊ होतात. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.